अनुभव पहिला. ही माझ्या लहानपणीची गोष्ट आहे. आम्ही एकदा गावी आजीच्या घरी गेलो होतो, म्हणजे माझ्या आईच्या माहेरच्या घरी. मी तेव्हा पहिल्यांदाच माझ्या आजीच्या घरी गेलो होतो, म्हणून मला तिथलं घर कसं असावं, तिथे कोण कोण असावं याचं खूप कुतूहल होतं. पण तिथे गेल्यावर माझी एक प्रकारे निराशाच झाली, कारण तिथे एकतर माझ्या वयाचं कोणीच राहत नव्हतं. माझा मामा वगैरे केव्हाच शहरात स्थायिक झाले होते, त्यामुळे गावी आजी आजोबा दोघेच असायचे. त्यात आजोबांचंही काही महिन्यांपूर्वीच निधन झालं असल्याने आता तिथे फक्त आजीच राहत होती. मी गावी घरी पोहोचताच ते घर नीट निरखून पाहू लागलो. ते घर तसं बघायला गेलं तर फार मोठं होतं आणि तितकंच जुनंही. घरात असलेले जुन्या लाकडांचे खांब आणि त्यावर असलेले नक्षीकाम इतक्या वर्षांनी देखील सहज कोणाचंही लक्ष वेधून घेण्यास सक्षम होते. मी सहज माझ्या आईला त्या घराबद्दल विचारलं, आई, हे घर किती वर्ष जुनं आहे? पण माझ्या या प्रश्नाचं माझ्या आईकडे काहीच उत्तर नव्हतं. माझी आई लहानपणीच तिच्या मामासोबत शहरात आली होती. त्या काळात तिचं गावी येणं जाणंही फारच कमी असायचं. आठवण आली तर तिचे आई वडीलच गावाहून तिला भेटायला शहरात येत असत. त्यामुळे तिचा त्या घरात तसं बघायला गेलं तर वावर हा कमीच होता. पण तिला हे नक्की माहीत होतं की ते घर तिच्या जन्माच्या फार आधीपासून बांधलेलं होतं. मला नाही माहीत बाळा, तू आजीला जाऊन विचारतोस का? आईने मला आजीकडे पाठवले. तसा मी आजीला विचारायला आजीच्या खोलीत गेलो. आजीची खोली तळालाच एका कोपऱ्यात होती. तिने मला सांगितले की हे घर तिच्या सासऱ्यांनी बांधले होते आणि आता या घराला जवळपास 90 वर्ष झाली होती. हे ऐकून मी आ करून पाहतच राहिलो. मी त्या दिवशी सगळं घर फिरत होतो. तळाला एकूण 3 खोल्या होत्या, शिवाय एक स्वयंपाकघर आणि एक न्हाणीघर म्हणजेच बाथरूम होता. पण त्या घराला एक वरचा मजलाही होता. तिथे एक मोकळा हॉलसारखा परिसर आणि एकच खोली होती. मी पाहिलं तर त्या खोलीला टाळं लावलेलं होतं. आश्चर्य होतं, घरातल्या घरात एखाद्या खोलीला टाळं लावायची आजीला गरज का असावी? कदाचित त्यात आजीचे दागदागिने असावेत किंवा काहीतरी किमती वस्तू किंवा पैसा अडका. तशी माझी नजर त्याच दाराच्या बाजूच्या भिंतीवर गेली. तिथे एका खिळ्याला एक चावी लाल दोऱ्याच्या सहाय्याने अडकवली होती. ही कदाचित त्याच खोलीची चावी असावी. चावी तिथेच होती याचा अर्थ त्या खोलीत किमती असं नक्कीच काही नव्हतं. कदाचित त्या खोलीत सहज कोणीही शिरू नये यासाठी हे केलं असावं. पण या सगळ्याचा विचार करण्याएवढं माझं तेव्हा वय नव्हतं. मी तिथून सरळ खाली निघून आलो. त्या रात्री आम्ही खालच्याच एका खोलीत झोपायला गेलो. रात्रीचे साधारण 12 वाजले असतील. आमच्या खोलीच्या छतावरून अचानकच विचित्र कर्कर असा आवाज येऊ लागला, जणू कोणीतरी वर नखाने छतावर ओरबाडत आहे. तो आवाज सगळ्यात आधी मला आला होता. मी आईला जागं केलं. छतावरून अजूनही ते विचित्र आवाज येतच होते. कोणीतरी छोटासा प्राणी धावत गेल्यासारखे, कोणीतरी दाताने छताला चावल्यासारखे, कोणीतरी छतावर नखाने ओरबाडत टकटक आवाज केल्यासारखे. ते भयानक आवाज वाटत होते. माझी आई म्हणाली, वर नक्कीच उंदरांनी किंवा खारींनी घर केलं असणार आणि तेच आवाज करत असणार. आपण उद्या सकाळी उठून पाहू. तिने मला धीर दिला होता खरा, पण मला त्या आवाजाने रात्रभर झोपू दिले नाही. सकाळ होताच मी सर्वात आधी आईला घेऊन वरच्या माळ्यावर गेलो. तिथे गेल्यावर मला कळलं, आमची खोली ही त्या बंद खोलीच्याच अगदी खाली होती. आईने त्या खोलीचं टाळं उघडलं आणि आम्ही त्या खोलीत शिरलो. खोलीत शिरताच आतून एक उबदार कुबट वास आमच्या नाकात शिरला. असं वाटत होतं ती खोली कित्येक वर्ष कोणी उघडलीच नसावी. सगळीकडे कोळ्यांची अष्टके पसरली होती. भिंती काळवंडल्या होत्या, पण त्याशिवाय त्या खोलीत अजून काहीच नव्हतं. माझं लक्ष त्या खोलीच्या लाकडी जमिनीकडे गेलं. मी ते आईला दाखवलं. तिथे संपूर्ण लाकडावर धारदार नखांनी ओरबाडल्याचे भयानक निशाण दिसत होते, पण तिथे कोणताही प्राणी मात्र दिसत नव्हता. मग हे सगळं केलं कोणी? माझ्या आईलाही हे कळलं नाही.
आणि तिनेही तो विषय जास्त वाढवला नाही. मी देखील मग खेळण्याच्या नादात ते सगळं विसरून गेलो. त्या घरातील ती आमची दुसरी रात्र होती. मी त्या रात्री 10 वाजता झोपी गेलो होतो. रात्री उशिरा 1-1:30 वाजता मला कसल्या तरी भयानक आवाजाने परत जाग आली. मी एका किंकाळीसारखा आवाज ऐकला होता, पण मला कळत नव्हतं की मी तो आवाज खरंच ऐकला होता की मला कोणतं स्वप्न पडलं होतं. मी डोळे उघडून अंथरुणात तसाच पडून होतो. तोच तो भयानक आवाज मला पुन्हा एकदा आला. पण तो आवाज मानवी वाटत नव्हता. तो एखाद्या प्राण्याचा वेदनेत ओरडल्यासारखा आवाज होता. विशेष म्हणजे तो आवाज मला आमच्या दाराबाहेरून आला होता. काही वेळाने आमच्या खोलीच्या छतावरून पुन्हा एकदा तेच एखाद्या प्राण्याच्या धावण्याचे, नखाने छतावर ओरबाडण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. आई ओरडेल म्हणून मी त्या रात्री आईला उठवले नाही, पण सकाळ होताच मी तो सगळा प्रकार माझ्या आईच्या कानावर घातला. मी तिला सांगितलं की कोणीतरी प्राणी काल रात्री आपल्या खोलीबाहेर येऊन ओरडत होता, पण तिने माझं बोलणं इतकं गांभीर्याने घेतलं नाही. ती आमची त्या घरातील तिसरी रात्र होती. मला का माहीत, त्या रात्री आतून वेगळंच काहीतरी वाटत होतं. मनात एक वेगळीच भीती वाटत होती. असं वाटत होतं त्या रात्री भयानक काहीतरी घडणार आहे. तोच अचानक मुसळधार पावसाला सुरुवात झाली. काहीच वेळात संपूर्ण घराची लाईट गेली. आम्ही सगळेच मेणबत्त्या शोधत हॉलमध्ये जमलो होतो. तोच वरच्या मजल्यावरून एक जोराचा आवाज झाला. जणू एखाद्या प्राण्याला कोणीतरी जोरात वरच्या माळ्यावर आपटलं असावं. त्या आवाजाने घरातील सगळेच पहिल्यांदाच घाबरले. तो आवाज इतका मोठा होता की तो आजीलाही तिच्या खोलीत ऐकू आला. ती तशीच तिच्या खोलीतून बाहेर आली आणि ती आम्हाला थेट उद्देशून म्हणाली, वर माळ्यावरच्या खोलीचं दार कोणी उघडलं तर नव्हतं ना? मी वळून माझ्या आईकडे पाहिले. हो, मी उघडलं होतं काल, पण तू असं का विचारतेस? माझी आई म्हणाली. तोच आम्ही उभे असलेल्या अंधाऱ्या हॉलमधून कोणीतरी झपकन निघून गेलं. मी तर घाबरून आईला मिठीच मारली. काही नाही, घाबरू नका, आजची रात्र तुम्ही सगळे माझ्याच खोलीत झोपा, असं म्हणत आजी आम्हा सगळ्यांना घेऊन तिच्या खोलीत गेली. आजीच्या या वागण्याने सगळे चिंतेत पडले होते, पण आमच्यापैकी कोणीच तिला यामागचं कारण विचारायचं धाडस केलं नाही. अखेर सकाळ होताच तिने आम्हाला त्या घरातील एक भयंकर गोष्ट सांगितली. त्या घरात खूप वर्षांपूर्वी माझ्या आजीचे सासरे हे घराच्या वरच्या खोलीत प्राण्यांचे बळी द्यायचे. ते त्यांच्या काळ्या शक्तींना प्रसन्न करण्यासाठी त्यांचा वापर करायचे. सासऱ्यांच्या मृत्यूनंतर हा खेळ बंद झाला खरा, पण घरात, खास करून घराच्या वरच्या त्या खोलीत चित्रविचित्र भास होऊ लागले. एका पुजाऱ्याला आणून घरात पूजा घालण्यात आली, पण त्या पुजाऱ्याने त्यांना घरातील वरची खोली कायमची बंद करायला सांगितली होती. त्यानुसार पूजा हवन करण्यात आलं. आजीच्या म्हणण्यानुसार वरच्या बंद खोलीत अनेक श्वापदांचे आत्मा बंदिस्त होते. त्या खोलीचं दार उघडून आम्हीच त्यांना मुक्त केलं होतं. तिथून त्या गावातून निघायच्या आधी आजीने एका पुजाऱ्याकडून घराची पुन्हा एकदा शुद्धी करून घेतली, ज्यामुळे आता त्या शक्ती त्या बंद खोलीत पुन्हा अडकून पडल्या आहेत. अनुभव दुसरा. मी काही दिवसांसाठी मामाच्या गावी राहायला गेलो होतो. माझी शाळा सुरू व्हायला अजून 4-5 दिवस बाकी होते, म्हणून पुढील किमान 2-3 दिवस तरी मी तिथेच राहणार होतो. तिथे साधारण माझ्याच वयाची माझी मामे बहीण राहत होती. आम्ही एकत्र जमलो की खूप धमाल मस्ती करायचो, एकत्र खेळायचो, गप्पा गोष्टी करायचो. घरी तिच्या आणि मामा मामी व्यतिरिक्त तिचा एक लहान भाऊही होता, पण तो अजून खूप लहान, साधारण 1-1.5 वर्षांचाच होता. त्यावेळी पावसाळ्याला जरा लवकरच सुरुवात झाली होती. वातावरण बदलल्याने मामाचा छोटा मुलगा लगेचच आजारी पडला. तो रात्रभर तापाने फणफणत होता. मामी काळजीने त्याच्या कपाळावर मिठाच्या घड्या घालत होती, पण सकाळ झाली तरी त्याचा ताप काही उतरत नव्हता. मामाच्या गावी जवळपास कुठे डॉक्टर नव्हते,
त्यांना डॉक्टरासाठी तालुक्याला जावं लागायचं. तसं मामा आणि मामी त्यांच्या मुलाला घेऊन तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये गेले. आता घरी आम्ही दोघेच होतो, मी आणि माझी मामे बहीण. जाताना मामा त्याच्या मुलीला बजावून गेला होता, आम्ही येईपर्यंत घरातच बसून राहा, खेळण्यांनी खेळत राहा, उगाच दंगामस्ती करू नका. त्यांना जाऊन जवळपास अर्धा एक तास उलटला होता. आम्ही एका जागी बसून बसून कंटाळलो होतो. बाहेर पावसाला सुरुवात झाली होती. आम्ही काहीतरी वेगळा खेळ खेळायचं ठरवलं. आम्ही भूत खेळायचं ठरवलं. हा एक प्रकारे लपाछपीचाच खेळ होता, फक्त यात ज्यावर राज्य असणार होतं तो भूत बनून दुसऱ्याला शोधणार होता. सर्वात आधी माझ्यावर राज्य होतं, पण बहिणीच्या पायातील पैंजणींच्या आवाजाने मी तिला लगेचच पकडले. आता राज्य तिच्यावर होतं. ती 20 आकडे मोजेपर्यंत मी तिथून पळत सुटलो. मामाचं घर तसं बघायला गेलं तर फार मोठं होतं, पण तिथे बऱ्याच खोल्यांमध्ये अडगळीचं नको असलेलं सामानही ठेवलेलं होतं. म्हणजे तिथे लपायला अशी बरीच जागा होती. मी धावत जाऊन एका खोलीत शिरलो आणि तिथल्याच एका लाकडी कपाटाच्या पाठी जाऊन लपलो. तिथे झोपलं की कपाटाखालून त्या खोलीच्या दारापर्यंतचं सगळं अगदी स्पष्ट दिसत होतं. फक्त तिथे कपाटापाठी खूप सारी धूळ जमली होती, पण मी तिथे तसाच लपून राहिलो. मला तिथे बसून माझ्या बहिणीच्या पैंजणींचे इथून तिथून पळत जाण्याचे आवाज कानावर पडत होते. एकदा तर ती मी लपलेल्या खोलीतही येऊन गेली, पण तिने मला कपाटापाठी शोधले नाही. मी मनातल्या मनात हसत होतो. तोच मला त्या खोलीच्या दारात एक काळी सावली उभी दिसली. मी घाबरून कपाटाखालून न पाहता कपाटाच्या बाजूने येऊन दाराकडे पाहिले, तर तिथे तर काहीच नव्हते. भीतीने माझ्या छातीची धडधड वाढली होती. मी जोरजोरात श्वास घेत होतो. माझ्या डोळ्यांनी हे नक्की काय पाहिलं होतं मला तर विश्वासच बसत नव्हता. कदाचित तो माझा भास असावा. असं म्हणत मी पुन्हा त्या कपाटाच्या पाठी लपून राहिलो. माझे वाढलेले हृदयाचे ठोके नॉर्मल व्हायला बराच वेळ लागला. तोच त्या खोलीत ठेवलेली लाकडी खुर्ची आपोआपच करकर आवाज करत हलू लागली. ते दृश्य पाहून आता माझे डोळे भीतीने मोठे झाले होते. माझं जोरजोरात धडधडणारं हृदय आता घशात आलं होतं. तेवढ्यातच माझ्या पाठून माझ्या अगदी जवळून एक घोगरा आवाज मला ऐकू आला. मला बाहेर जायचं आहे. कानाच्या अगदी जवळून आलेला तो आवाज ऐकून माझं संपूर्ण अंगच शहारलं. मी ओरडत कपाटापाठून बाहेर आलो. मी त्या खोलीतून बाहेर जाणार तोच त्या खोलीचं दार माझ्या चेहऱ्याच्या अगदी जवळ येऊन आपटलं. मी आता त्या भूतहा खोलीत एकदाच सापडलो होतो. मी आता मरणार या भीतीने मी त्या घराचं दार जोरजोरात बडवू लागलो. मी आतून माझ्या बहिणीला हाका मारू लागलो. तोच माझा मामा आणि मामी घरी आले. त्यांनी पाहिलं की मी एका खोलीत बंद होतो आणि त्या खोलीला बाहेरून कडी घातली होती. त्यांनी दाराची कडी उघडली आणि ते त्यांच्या मुलीवर ओरडू लागले. इथे मी घाबराखुबरा होऊन रडत खोली बाहेर आलो होतो. मला कळले की माझे मामा मामी हे त्यांच्या मुलीवर उगाचच रागावत आहेत. मी त्यांना सांगत होतो की कडी तिने नाही लावली. या घरात आपल्या व्यतिरिक्त अजूनही कोणीतरी आहे. पण माझं हे बोलणं त्यांना मूर्खपणाचं वाटलं. दुपारी माझी बहीण एकटीच दाराच्या उंबऱ्यावर रुसून बसली होती. तिला असं पाहून मी तिच्याकडे जाऊन तिला म्हणालो, मला माहित आहे की ते दार तू लावलं नव्हतंस. पण यावरती काहीच बोलली नाही. मी तिला विचारलं की ती खोली कोणाची होती. यावरती मला सांगू लागली ती खोली माझ्या आजीची होती. आई सांगते की आजी शेवटी शेवटी वेड्यासारखी करायची, म्हणून तिला त्या खोलीत बंद करून ठेवावं लागे. ती तिथून सारखी एकच सांगायची, मला बाहेर जायचं आहे. अनुभव तिसरा. ही गोष्ट मला माझ्या एका गावच्या मित्राने सांगितली होती. आपल्या मनातील भीती ही किती भयानक रूप घेऊ शकते याचं हे एक उत्तम उदाहरण आहे, जे मला वाटतं की सगळ्यांनीच ऐकायला हवं. मी सुट्टीनिमित्त तेव्हा माझ्या गावी आलो होतो.
तेव्हा मी साधारण 18-19 वर्षांचा होतो असेन. एके रात्री मी, माझा चुलत भाऊ आणि त्याचा मित्र आम्ही तिघे एकत्र जमलो होतो. दिवाळीचे म्हणजेच ते थंडीचे दिवस होते. आम्ही तिथे छोटीशी शेकोटी पेटवून बसलो होतो. तेव्हा अचानकच जंगलातून आम्हाला एक कोल्हेकुई ऐकू आली. तेव्हा माझ्या चुलत भावाचा मित्र माझ्या चुलत भावाला म्हणाला, अरे ही कोल्हेकुई ऐकून मला त्या बबनची गोष्ट आठवली. मी आश्चर्याने त्याला विचारलं, बबनची गोष्ट मला पण सांगा. तसं तो मला सांगू लागला. ही गोष्ट बबन नावाच्या एका बाजूच्या गावातील मुलासोबत घडली होती. बबन हा तसा बघायला गेलं तर फार भित्रा मुलगा होता, पण इतर मुलं हसतील म्हणून तो त्याची भीती कोणाला दाखवून द्यायचा नाही. त्याच्या मनातील भीती ही प्रामुख्याने भूतांबद्दल होती. वाटेत कुठे चुकून लिंबू जरी दिसला तरी तो सरळ त्याची वाटच बदलायचा. त्या रात्री तो त्याच्या 4 मित्रांसोबत शेकोटी करून बसला होता. त्यांच्या गावच्या गजाली सुरू होत्या. तो जंगलातून त्यांना कोल्हेकुई ऐकू आली. त्यांच्या गावच्या वेशीपासून पुढे संपूर्ण जंगल सुरू व्हायचं. त्यामुळे तिथे रात्रीचा जंगली जनावरांचा वावर हा नॉर्मल होता. पण रात्रीच्या स्मशान शांततेत ऐकू येणारी कोल्हेकुई खरंच अंगावर काटे आणणारी होती. ती ऐकून बबनने झटकन त्याच्या पाठी वळून पाहिले आणि काय, इतर तिघांना कारणच मिळाले बबनच्या भीतीवर हसायचे. काय रे बबन, किती घाबरतोस रे? तुझ्यापेक्षा ती लहान मुलं तरी बरी. तिघेही त्याची खेचायला लागले. मग बबनही उगाचच खोटं खोटं तो या गोष्टीला घाबरत नसल्याचं त्यांना सांगू लागला. मग काय, त्यांच्यात थोडी चिडवाचिडवी आणि बाचाबाची झाली. बबनही मग रागात बोलून गेला, मी असं काय केलं तर तुम्हाला पटेल की मी घाबरा नाही ते? बबन त्याच्या बोलण्यात पुरता अडकला होता. चल, आम्ही तुला एक पैस देतो, तुला ती पूर्ण करावी लागेल. जर तू पूर्ण केलीस तर आम्ही मानू की तू खरंच घाबरा नाहीस ते. बबनलाही तो काय बोलून गेला होता आता असंच वाटू लागलं होतं. पण आता मागे फिरण्याचा त्याच्याकडे कोणताच मार्ग नव्हता. कोणती पैज? तसे ते तिघे मित्र एकमेकांच्या कानात काहीतरी पुटपुटू लागले आणि ते जागीच उठून उभे राहिले. त्यांनी बबनलाही तिथून उठवलं. पेटत्या शेकोटीच्या आगीवर त्यांनी माती टाकली आणि त्यातील दोघांनी त्यांच्या सायकली काढल्या. ते बबनला घेऊन गावच्या रस्त्याला लागले. साधारण 10-15 मिनिटांनी त्यांनी त्यांच्या सायकली गावापासून दूर एका जंगल सदृश्य भागात थांबवल्या. हे कुठे आलोय आपण? बबन जरा घाबरतच म्हणाला. तुला गावात राहूनही ही जागा माहीत नाही का? इथे असलेल्या चिंचेच्या झाडावर एका हडळीचं वास्तव्य आहे. त्यांनी हे बबनला मुद्दामूनच खोटं सांगितलं होतं. हे तर त्यांनाही माहीत होतं की त्या झाडावर तसं काहीच नव्हतं ते. काय हडळ? तू तर आताच घाबरलास. ती पैस झेपणार नसेल तर आधीच हार मान. नाही, मला सांगा, मला नेमकं काय करायचं आहे? तुला त्या चिंचेच्या झाडाखाली लघवी करायची आहे. काय? हो. त्यांना फक्त बबनला घाबरवायचं होतं. बबन त्या गोष्टीला तयार झाला. तो सायकलीवरून उतरून एकटाच घाबरत घाबरत त्या चिंचेच्या झाडाखाली गेला. त्याचे भीतीने हातपाय थरथरू लागले होते. तो एकदा डावीकडे तर एकदा उजवीकडे पाहत होता, पण त्याची चिंचेच्या झाडावर पाहायची हिंमत काही होत नव्हती. त्याने त्याचं काम आटपलं आणि तो धावत मुख्य रस्त्यावर आला. पाहतो तर त्याचे मित्र त्याला तिथेच सोडून सायकलीवरून कधीच निघून गेले होते. त्या भयानक अंधाऱ्या जागी बबन एकटाच अडकला होता. तो अक्षरशः रडकुंडीला आला होता. तो तिथून जीव घेऊन पळत सुटला. पळत असताना त्याच्या कानांवर वाऱ्याचा भयानक घू घू असा आवाज येत होता, ज्याने तो अजूनच घाबरला. त्याचं संपूर्ण अंगच शहारलं. तो जोरात किंचाळला. तोच तिथेच असलेल्या एका मोठ्या झाडावरून एका संपूर्ण पांढऱ्या वानराने खाली मातीत उडी मारली. अचानक समोर आलेलं पांढऱ्या शरीराचं, काळ्या तोंडाचं ते ध्यान पाहून बबनला भीतीने आखडी आल्यासारखी झाली. त्याचं संपूर्ण शरीर थरथर कापून तो धाडकन जमिनीवर कोसळला. इथे बबन अजून आला नाही
म्हणून त्याचे मित्र गावात वाट पाहत होते. शेवटी बराच वेळ वाट पाहिल्यावर त्यांनाही त्याची काळजी वाटू लागली. ते बबनला शोधायला परत पाठी गेले. तिथे बबनला रस्त्यात मूर्छित झालेलं पाहून त्यांनी त्याला कसंबसं उचलून त्याच्या घरी आणलं. पण काही केल्या तो शुद्धीत येत नव्हता. तातडीने गावच्या वैद्यांना बोलावण्यात आलं. तेव्हा त्यांच्याकडून असं कळलं की बबनला हार्ट अटॅक आला होता. त्याला रातोरात हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. तिथे वेळेत उपचार चालू झाल्यामुळे डॉक्टरांना बबनचे प्राण वाचवण्यात यश मिळाले. पण ही घटना सर्वांनाच एक गोष्ट शिकवून गेली. मनातील केवळ भीती किंवा एखादा प्रँक हा एखाद्याच्या जीवावरही बेतू शकतो. त्यामुळे एखाद्याला घाबरवण्याआधी त्याचा पुढे काय परिणाम होऊ शकतो याचा आधी विचार केलेला केव्हाही चांगला. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.